हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 12वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे भक्ती सेवा. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 12वा अध्याय भक्ती सेवा. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सर्व कृष्ण सेवकांना आपण साष्टांग वंदन करून पुढे आपण जाऊया. तुमच्या पुढे हे जे चित्र आहे तर आपण एक माधवेंद्र पुरींची गोष्ट ऐकलेली होती. तर त्यांना स्वप्नात सापडलेली आणि ती श्रीनाथजींची जी मूर्ती जी आहे तर तिचंच हे चित्र आहे. आणि हीच नाथपुरीला आज ह्याच मूर्तीची पूजा तिथे होत असते. तर आपण रोजप्रमाणे माझा प्रश्न आहे की आपण कालच्या अध्यायामध्ये काय शिकलो किंवा कालच्या अध्यायाचं नाव काय असेल. तर कोण सांगू शकेल मला पटकन. हरे कृष्ण. आठवत आहे काही? ठीक आहे. हरकत नाही. कालचा आपला अध्याय होता विश्वरूप दर्शन किंवा भगवंतांचं विराट रूप दर्शन. आणि मग भगवंतांनी आपण भक्ती योगामध्ये आहोत आणि भक्ती योगामध्ये भगवंत त्यांच्या एक एक शक्तींचं किंवा एक एक अभिव्यक्तींचं वर्णन करता आहेत, एक एक रूपाचं वर्णन करता आहेत. भगवंत कोण आहेत, त्यांना भगवंत का म्हणायचं, आणि असं वर्णन करत असताना भगवंतांनी आपल्याला त्यांच्या अनेक ऐश्वर्यांची 10व्या अध्यायामध्ये ओळख करून दिली होती. आणि मग त्याच्यानंतर अर्जुन ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अगदी
काय म्हणू शकतो आपण, कंठाशी येऊन ऐकत होते. पण कुठेतरी ते संपूच नये असं वाटत होतं. आणि म्हणून त्यांनी भगवंतांना प्रार्थना केली, की तुम्ही जे सांगतायत ते मला सतत ऐकत राहावंसं वाटत आहे. पण आता मला ते बघायची इच्छा झालेली आहे. तर माझी योग्यता असेल, की तुम्ही मला विराट स्वरूप दाखवू शकाल का? किंवा विश्वरूप तुम्ही दाखवू शकाल का? आणि अर्जुनाने सांगितलं आणि भगवंतांनी अ, लगेचच आपल्या आवडत्या भक्ताची मागणी जी आहे ती पूर्ण करत विश्वरूप जे आहे ते प्रकट केलं. आणि मग त्या विश्वरूपामध्ये सर्वच काही, कारण की विराट स्वरूप होतं, विश्वरूप होतं. भगवंत कसे चराचरात व्यापून राहिलेले आहेत, तर ते एकाच ठिकाणी ते त्या विश्वरूपामध्ये प्रकट झालेलं होतं. आणि त्यामुळे संपूर्ण ब्रह्मांड तिथे दिसत होतं. आपण ज्याला 33 कोटी देव म्हणतो, तर ते त्या रूपामध्ये स्थित होते. गंधर्व, यक्ष, असुर सर्व त्या रूपामध्ये स्थित होते. ऋषीमुनी, महर्षी त्या रूपामध्ये स्थित होते. ब्रह्मदेव होते, भगवंतांचा गुणावतार. भगवान शिवशंकर त्या रूपामध्ये स्थित होते आणि अनेक सर्वच त्या विश्वरूपामध्ये त्या सामावलेलं होतं. असं ह्या विश्वरूपामध्ये भूतकाळ दिसत होता, वर्तमान काळ दिसत होता आणि भविष्यकाळही दिसत होता. आणि भविष्यकाळ जेव्हा तिथे त्या भगवंतांनी प्रकट केलं आणि त्या भविष्य काळामध्ये असं दिसतं आहे, की ह्या कुरुक्षेत्रावर असलेले सर्व रथी महारथी त्या विश्वरूपामध्ये त्या भगवंतांच्या मुखामध्ये आत जाताना दिसत आहे. त्याचा अर्थ त्यांचा मृत्यू तिथे दिसतो आहे. आणि हे सगळं बघून अर्जुनाला प्रश्न पडला, की अर्जुन म्हणतो, "हे काय आहे भगवंता?" आणि त्या विश्वरूपात असलेल्या कृष्णाने, त्या भगवंतांनी त्या अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे, "कालोस्मी." मी काळ आहे आणि मी संहारक म्हणून इथे आलेलो आहे. आणि त्यामुळे एवढं लक्षात ठेव, की हे नियोजन जे आहे हे आधीच झालेलं आहे. तुला फक्त माझ्या निमित्त मात्र बनून तुला माझ्या नियोजनावर तुला कर्म करायचं आहे. आणि तुला कर्म करायचं आहे म्हणजे काय करायचं आहे? तुला युद्ध करायचं आहे. त्यांचा मृत्यू हा आधीच ह्या युद्धस्थळी तिथे लिखित झालेला आहे. आणि त्यामुळे हे तू एवढं लक्षात ठेव. आणि हे सगळं भगवंत सांगत असताना, भगवंतांचं ते रूप जे आहे ते बघत असताना खूप आनंदही होत होता. कारण की ते रूप जे आहे ते अत्यंत आल्हाददायक, मोहक असं रूप होतं. पण ते अतिशय प्रचंड असं अक्राळ विक्राळ महाकाय रूप होतं. त्यामुळे अर्जुनाला भयही होतं, भीतीही वाटत होती. आणि म्हणून ते सांगतायत, की तुमचं हे रूप जे आहे ते संपुष्टात आणा आणि मला पुरुषोत्तम भगवान रूप दाखवा. आणि म्हणून भगवंतांनी पुरुषोत्तम भगवान रूप, जे चतुर्भुज रूप आहे, परमात्मा ज्याला म्हणतो, जे आपल्या सगळ्यांमध्ये स्थित आहे, आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये, ते रूप तिथे प्रकट केलं. आणि नुसतं त्याच्यानंतर भगवंतांनी आपलं द्विभुज रूप सुद्धा प्रकट केलं. द्विभुज रूप भगवंतांचं कोणालाही सहसा त्याचं दर्शन होत नाही, की ऋषी महर्षींना सुद्धा होत नाही. जो केवळ आणि केवळ अनन्य भक्ती योगामध्ये आहे, त्या भक्ती योगाच्या आपण 9 टप्पे, 9 पायऱ्या बघितलेल्या आहेत. आणि जो प्रेम भक्ती, जो भावभक्तीमध्ये आहे, त्यालाच हे रूप जे आहे, जो अनन्य भक्ती योगामध्ये आहे, त्यालाच हे रूप जे आहे याचं दर्शन होऊ शकतं. आणि इथेच कुठेतरी भगवंतांनी कालचा आपला अध्याय संपुष्टात आणला होता. मग आज आपल्याला अनन्य भक्ती काय आहे किंवा भक्ती काय आहे, भक्ती योग काय आहे, हे आजच्या अध्यायामध्ये भगवंत सांगता आहेत. आणि मग आजच्या अध्यायामध्ये आपल्याला बघायचं आहे, की अव्यक्त निर्विशेष ब्रह्मावर भक्ती, भक्तीचे प्रगतिशील टप्पे आणि कृष्णाला प्रिय असलेले गुण. मग आता आपण अर्जुनाचा पहिलाच प्रश्न आहे. अर्जुन वाच एवं सततयुक्त्वा ये भक्ता स्वां पर्युपासते ये चपि अक्षरम अव्यक्तम तेषां के योगवित्तमः. मग अर्जुन इथं प्रश्न विचारतायत, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत? मग अर्जुनाचा प्रश्न आहे, म्हणजे बघा, अर्जुनाने विराट रूप पाहिलेलं आहे, विश्वरूप पाहिलं आहे, चतुर्भुज रूप पाहिलेलं आहे, द्विभुज रूप पाहिलेलं आहे. आणि मग बरा अर्जुनाला हा प्रश्न का पडावा? आहे की नाही, आपल्या मनात सुद्धा हा प्रश्न असेल की नाही, की एकीकडे हे सगळं भगवंतांची ही रूप बघत आहेत
आणि मग तरी विचारतात, मी अव्यक्तावर म्हणजे तू सगुण आहे, साकार आहेस का निर्गुण निराकार आहेस? कोण आहेस बाबा तू? असा प्रश्न अर्जुनाला कसा पडू शकतो? तर त्याचं कारण असं आहे, की अर्जुनाला जरी भगवंत सांगत असले, तरी अर्जुन त्या युद्धभूमीवर एक आपल्या सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व करतो आहे आणि त्यामुळे आपल्या मनातले जे प्रश्न जे आहेत, ते कुठेतरी अर्जुनाच्या मनातही आहेत किंवा भगवंत जे सांगत आहेत किंवा अर्जुनाला जे समजलेलं आहे, ते भगवंतांकडून पुन्हा एकदा वदवून घ्यायचं आहे आणि म्हणून हा अर्जुनाचा प्रश्न आहे, की अव्यक्त ब्रह्माची पूजा ही व्यक्त ब्रह्माची म्हणजे भगवंतांच्या निर्गुण रूपाची पूजा की भगवंतांच्या सगुण रूपाची पूजा हे इथे सांगितले आहे. आणि आपण भगवंतांचं ब्रह्मन स्वरूप सुद्धा आपण पाहिलेलं आहे आणि भगवंतांचं हे सगुण साकार रूप सुद्धा पाहिलेलं आहे. तर आता इथे आपण दुसऱ्या श्लोकाला सुरुवात करतो आहे. श्री भगवान वाच मय्यावेश मनो ये मा नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेता ते ये युक्ततमा मता. मग धन्य भगवान म्हणाले, ज्यांचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे आणि नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. मग आता भगवंतांनी एक मिनिट हा. आणि मग इथे अर्जुनाचा प्रश्न आहे आणि भगवंत विचारत आहेत, भगवंत त्याच्यावर उत्तर देत आहेत, की जो माझ्या वैयक्तिक स्वरूपावर म्हणजे जो सगुण रूपावर पूजा करतो, तो नेहमीच माझ्या दिव्य श्रद्धेमध्ये जो मग्न असतो, तो सर्वात परिपूर्ण आहे किंवा ती पूजा श्रेष्ठ आहे असं मानतो. मग इथे आपण थोडस बघूया. एक उदाहरण द्यायचं झालं तर भगवंतांची आपण जेव्हा पूजा करतो म्हणजे त्यांच्या सगुण स्वरूपावरची पूजा करतो. म्हणजे आता आपल्या घरामध्ये सुद्धा अर्चविग्रह असतील किंवा म्हणजे भगवंतांची मूर्ती असेल, मूर्ती स्वरूपात भगवंत असतील किंवा कुठल्याही मंदिरामध्ये बघा, रोज सकाळी पहाटे पूजा केली जाते आणि ते किती सुंदर अशी मोहक पूजा केली जाते, की ते सप्त नद्यांचं पाणी तिथे आणून त्यांचं स्नान केलं जातं, पंचामृताने स्नान केलं जातं. मग विविध सुंदर सुंदर वस्त्र परिधान केली जातात, अलंकार चढवले जातात आणि खूप छान पद्धतीने आणि हे सगळं सुरू असताना आपण मंत्रोच्चारण करत असतो आणि छान पूजा सुरू असते. आपल्या घरी सुद्धा जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा अशीच सुरू असते. आणि अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या घरी सगळ्यांच्या महाराष्ट्रामध्ये तरी बऱ्याच जणांच्या घरी गणपती असतात. तर बघा गणपतीचं ते 5 दिवसाचं आपलं किंवा म्हणजे जे काही तुमच्या घरामध्ये जे काही गणपती जे गौरी गणपती असेल 5 दिवस 10 दिवस, ते वातावरण बघा कसं असतं, की आपण जेव्हा गणपतीची मूर्ती आणतो तेव्हा आणि विसर्जनापर्यंत रोज आपण त्या मूर्तीला की त्याची प्राणप्रतिष्ठापना करून त्याला इतकं सुशोभित असं वेगवेगळ्या फुलांचे हार, दुर्वांची कंठी आणि खूप छान पद्धतीने आपण काय करू आणि काय नाही वेगळं सुंदर असं डेकोरेशन करतो. म्हणजे सगळं आपण आणि त्याच्यामध्येच व्यस्त असतो, व्यग्र असतो. छान प्रसाद आपण बनवतो. जे गणपतीला आवडतं ते सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवतो. म्हणजे ते ते वातावरण जे असतं किंवा हे, की आपण इतकं मनापासून आणि श्रद्धेने करत असतो, की सतत काय आवडतं आहे, काय नाही आवडत आहे. म्हणजे आपलं मन जे आहे, ते त्या गणपतीच्या त्या सगळ्या करण्यासाठी मग ती पूजा विधी असेल, नैवेद्य असेल, आरती असेल, तर आपण त्याच्यामध्ये व्यस्त असतो आणि ते सगळं मनापासून करतो. आपल्याला कुठलाही दुसरा विचार तेव्हा मनामध्ये येत नाही आणि हेच कुठेतरी भगवंताला अपेक्षित आहे, की जो माझ्या सगुण रूपाची पूजा करतो, जो माझ्या अर्चविग्रहांची पूजा करतो,
तो इतका मनोभावे पूजा करतो की त्याच्या मनामध्ये दुसरा कुठलाही विचार येत नाही. आणि हीच पहिली पायरी असते कदाचित, की आपण हळूहळू, कारण की भगवंताला काय भक्ती कशी अपेक्षित आहे, की अनासक्त रूपाने. मग अनासक्त म्हणजे काय, की कुठल्याही प्रलोभनांचा, कुठल्याही आसक्तींचा, कुठल्याही मोहाच्या आपल्या मनामध्ये विचार न येता एक शुद्ध सात्विक भावाने त्या भगवंताचं आपल्याला भक्ती करायची आहे, उपासना करायची आहे, नामजप करायचा आहे. आणि हे जेव्हा आपण सगुण रूपाची पूजा करतो, तेव्हा ते सगळं करत असताना आपण आपल्याच नकळत आपण मग्न होतो आणि भगवंताचं आपण उत्तम पद्धतीने नामस्मरण करतो. आणि ह्याच्यानेच आपण हळूहळू एक एक टप्पा पार पडत जातो किंवा भक्ती आध्यात्मिक मार्गामध्ये ही आपली कुठेतरी प्रगतीची सुरुवात असते. आणि म्हणून भगवंत म्हणतात, की अशा भक्ताला मी परिपूर्ण मानतो, की जो माझ्या सगुण रूपाची पूजा करतो. आपल्याला नामनिष्ठदास प्रभूंनी एकदा त्यांच्या याच्यात सांगितलं होतं, जस्ट उदाहरण म्हणून सांगते, की आपल्याला नेहमी असं वाटत असतं, की आपण मंदिरात जातो आणि तर आपण आज हे आहे, मी मंदिरात जाऊन येतो, दर्शन घेऊन येतो किंवा नेहमी असं वाटत असतं, की आज मी मंदिरात जाऊन येतो वगैरे. पण नामनिष्ठदास प्रभूंनी एकदा त्यांच्या व्याख्यानामध्ये सांगितलं होतं, की आपण मंदिरात जात नसतो, त्या दिवशी भगवंताला आपली आठवण येत असते आणि म्हणून तो आपल्या मनात तो विचार आणतो आणि म्हणून आपली पावलं त्या मंदिराकडे वळतात आणि आपण त्या अर्चविग्रहांचं तिथे दर्शन घेतो. असं एकदा त्यांनी सांगितलेलं होतं. म्हणजे आपण भगवंतासाठी आपण कितीही सगुण रूपामध्ये जर आपण भगवंतांची पूजा केली किंवा आपण त्यांना त्या सगुण रूपामध्येच आपण लक्षात ठेवलं किंवा त्यांचं स्मरण केलं, तर निश्चितच आपली आध्यात्मिक प्रगती लवकर होते. मग आता इथे पुढे भगवंत सांगत आहेत, परंतु जे सर्व इंद्रियांचं संयमन करून आणि सर्वांच्या ठायी समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातीत सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परमसत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. मग आता इथे भगवंत काय सांगत आहेत, की ज्यांना असं वाटतं की निर्गुण रूपाची पूजा करावी किंवा जे तशा पद्धतीने पूजाही करायला लागतात, कारण की अनेक तर्कवादी इथे आहेत या आपल्या आजूबाजूला, की अनेक तर्कवादी आहेत की त्यांना असं वाटतं की नाही, भगवंत कोणी सगुण साकार नाही, तो निर्गुण निराकार आहे. आणि ते तशा पद्धतीने प्रयत्नही करतात आणि प्रयत्न करून सुद्धा मग ते प्रयत्न काय आहेत, तर आपल्याला 6वा अध्याय 6व्या अध्यायात आपल्याला सांगितलेलं आहे, की तुम्हाला ते अष्टांग योग आपण शिकलेलो आहोत. 8 अंग, की मग यम, नियम हे सगळ्या गोष्टींचं पालन करून मग इंद्रियांना संयमित करायचं आहे, मनाला संयमित करायचं आहे आणि असे बरेचसे लोक याच्यामध्ये यशस्वी होतात. पण काय, की हळू त्यांनी जरी पुढे केलं तरी शेवटी त्याचं फलित काय आहे? तर तुम्ही योग मार्गाने सुद्धा तुम्ही समाधी अवस्थेमध्ये सुद्धा तुम्हाला कोणाचं दर्शन होणार आहे? म्हणजे तुम्ही धारणा जी आहे, धारणा जर तुम्ही एखाद्या त्या अव्यक्त रूपाची जरी धारणा धरली, तरी जेव्हा तुम्ही समाधीस्थ होतात, समाधी अवस्थेमध्ये तुम्हाला जो आत्मसाक्षात्कार होतो, तुम्हाला ज्या भगवंताच्या त्या रूपाचं दर्शन होतं, तर त्या सगुण रूपाचं दर्शन होतं. भगवंतांच्या आपल्या स्थित असलेला जो परमात्मा परमेश्वर आहे, त्या चतुर्भुज रूपाचं दर्शन होतं. म्हणजे इथे भगवंत सांगत आहेत, की तुम्ही कितीही गोल फिरून आलात, तरी शेवटी माझ्याचकडे येणार आहात. म्हणजे शेवटी माझीच प्राप्ती, माझ्याच सगुण रूपाची तुम्हाला प्राप्ती होणार आहे. त्यामुळे सगुण रूपाची पूजा ही सर्वश्रेष्ठ आहे. आणि मग पुढे म्हणत आहे, क्लेशोधिक तरस्तेषां अव्यक्त सक्त चेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद अभिरवाप्यते. मग इथे सांगत आहे, ज्यांचे मन परमसत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांना प्रगती करणं अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. मग जे आपल्यासारखे देहधारी सामान्य लोक आहेत,
आणि तर त्यांच्यासाठी ही अव्यक्त निर्विशेष रूपावर म्हणजे जे भगवंतांच्या निर्गुण रूपावर अव्यक्त स्वरूपावर प्रगती करणं खूप आणि खूप जास्त क्लेशकारक आहे, दुष्कर आहे, कठीण आहे असं इथे भगवंत सांगत आहेत. कारण की त्यामुळे परमसत्य काय आहे, भगवंत कोण आहे, त्यांचं स्वरूप काय आहे हे जाणणं अजून जास्त जास्त कठीण होत जातं. आणि मग त्यांची ह्या मार्गातली जी प्रगती आहे, आध्यात्मिक मार्गातली जी प्रगती जी आहे ती अत्यंत संथ गतीने किंवा तिला अडथळाही येऊ शकतो असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि म्हणून पुढे म्हणत आहेत, ये तू सर्वाणी कर्माणी मयी संन्यस्य मत्परा अनन्य नैव योगेन मा ध्यायंत उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. आणि म्हणून ते म्हणतात, जे माझे पूजन करतात, जे सर्व कर्म मला अर्पित करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्थ मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. मग इथे भगवंत म्हणत आहेत की जे माझी भक्ती करतात म्हणजे सर्व कर्म मला अर्पण करतात, म्हणजे निष्काम कर्माने भगवंतांची जे भक्ती करता आहेत, कर्मफळाची अपेक्षा ठेवत नाही आहे, भाव भक्ती, प्रेम भक्ती आणि हाच भाव मनामध्ये रुजू झालेला आहे, तर अशा भक्ताचा भगवंत त्वरित उद्धार करता आहेत. आणि इथे एक शब्द वापरलेला आहे, अनन्य भक्ती. आता जे अनन्य भक्ती योगामध्ये आहे, ज्यांच्या भक्ती मार्गाची प्रगती झालेली आहे, असा आणि असा भक्तच अनन्य भक्ती योगामध्ये जाऊ शकतो. आता अनन्य भक्ती काय आहे आपण बघणार आहोत. आणि अशा भक्ताचा भगवंत म्हणतात, मी या भवसागरातून, संसार रूपी भवसागरातून त्याला बाहेर काढतो, त्याला तारून नेतो. इथे तुम्हाला शेजारचं चित्र दिसत आहे, या ब्रह्मांडातून भगवंत आपल्याला बाहेर काढतात. मग आता अनन्य भक्ती योग काय आहे बघूया. मग भगवंतांनी आपल्याला वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत. त्यातलं पहिलं आहे अनन्य भक्ती. मय्येव मन आधस्त्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशय. माझ्यावर, पुरुषोत्तम भगवंतावर तुझं मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. मग तिथे अनन्य भक्ती काय आहे की माझं मन तू माझ्यावर तुझं जे मन आहे म्हणजे आपलं जे मन आहे ते भगवंतावर स्थिर करायचं. आपली बुद्धी जी आपल्या सतत बुद्धीमध्ये भगवंतांचीच आपला विचार असला पाहिजे, त्यांच्याबद्दलचीच आपली काय करता येईल आणि कसं आपण त्यांच्या भगवंतासाठी काय काय केलं पाहिजे, कुठली सेवा केली पाहिजे, कसली उपासना केली पाहिजे, नामजप केला पाहिजे, तर हे सतत विचार असले पाहिजे. अशा रीतीने तू सदैव माझ्यामध्येच वास करशील. म्हणजे थोडक्यात 24/7 आपल्याला भगवंताच्या स्मरणामध्ये भगवंतांचा जराही विसर पडता कामा नये. आणि मग त्याच्यासाठी काय काय करता येईल, तर असं जे आहे ते अनन्य भक्ती योग असे जे भक्त असतात. मग याच्यामध्ये आपल्याला एक इथे समोर तुम्हाला चित्रामध्ये उदाहरण दिसत आहे. तर जे गोकुळवासी होते, तर ते जे काही करायचं ते फक्त आणि फक्त त्या कृष्णाच्या आनंदासाठी करायचं. अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त कृष्ण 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 आणि त्याच्या आनंदासाठी काय करता येईल. तर हे जे होतं हा विचार आणि ती विचार नाही तर ते कृती जी होती, तर तो अनन्य भक्ती योग आहे किंवा ती अनन्य भक्ती आहे. आपल्याकडे अजून एक उदाहरण आहे, अगदी आपल्या रोजच्या जीवनातलं उदाहरण आहे. तर एक आई आणि मुलगा, तर आपली आई जी असते तर ती त्या मुलासाठी सतत काहीतरी करत असते. म्हणजे मुलगा मुलगी म्हणजे आपल्या पाल्यासाठी. आता मला सांगा की जेव्हा ती आई होते तेव्हा तिला असं कोणी सांगतं का, आता तू आई झाली आहेस, मग आता तुला हे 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 करायचं आहे, बाळाचं हे करायचं आहे, असं करायचं आहे, आणि अशी कोणी लिस्ट दिलेली असते का, चेकलिस्ट, की मग तो आता चालायला लागला मग त्याला हे द्या, मग शाळेत अगदी मुलगा म्हातारा झाला म्हणजे आई मुलासाठी बघा किती करते. आपला मुलगा असेल मुलगी असेल की मुलं लहानपणी तर मुलांचं करावंच लागतं.
पण मोठा झाला की त्याला शाळेत ने आण कर, त्याचा अभ्यास घे. अजून मोठा झाला की तो कॉलेजला गेला की त्याच्यासाठी काय हवं काय नको ते सगळं बघ. अगदी मुलगा मोठा झाला, नोकरीला लागला, लग्न झालं, त्याला मुलं-बाळं झाली, तरी त्या मुलासाठी आई मग त्याच्या आवडीची भाजीच कर, त्याला हे आवडतं म्हणून ते कर, त्याला हे आणून दे. तर हे सगळं आईला कोण सांगतं? नाही. ती आपसूक मनापासून ह्या सगळ्या गोष्टी करत असते आणि ते करताना जरी तिला त्रास जरी झाला, तरी ती सांगत नाही मला त्रास होतोय. ती आनंदाने करते. त्या त्रासाकडे तिचं लक्षही नसतं. तर हा जो आईचा मुलासाठी असलेला भाव आहे, हे जे प्रेम आहे, तर ही आहे अनन्य भक्ती. एका भक्ताला आपल्या भगवंतासाठी हे असंच अगदी आपसूक आलं पाहिजे, की मला हे कोणीतरी सांगून नाही. अगदी आपसूक मनापासून वाटलं पाहिजे, की तो तिन्ही लोकांचा स्वामी आहे. माझ्यामध्ये त्याचा अंश आहे, की त्याने मला इथे सांगितलं आहे म्हणून मी हा जन्म घेतला आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आजूबाजूला घडत आहेत. आणि म्हणून की तो एन्जॉयर आहे. तो सर्व आपण म्हणतो भोक्तारम यज्ञ तपसाम जे आपण म्हणतो, की त्याच्यासाठी हे सगळं आहे. आणि मग जे काही करायचं, जे प्रत्येक कर्म त्याला अर्पण करायचं, त्याला आठवण करून करायचं आणि मग आपल्याला त्रास झाला तरी सुद्धा तो त्या त्रासाकडे लक्ष न देता आनंद भगवंताची इच्छा आहे म्हणून त्रास आहे. माझंच काही पाप कर्म असेल आणि मग ते मला आता भोगणं गरजेचं आहे. उलट माझं पापकर्म कमी होतं आहे त्या त्रासामुळे, असा विचार मनामध्ये येतो. म्हणजे जे काही आहे ते कुठलीही परिस्थिती समोर आली, तरी भगवंताला अर्पण करायची आणि त्या परिस्थितीतून बाहेर पडायचं किंवा भगवंताला स्मरण करायचं. हा जो भाव आहे, ही अनन्य भक्ती आहे. आणि मग असे जे भक्त जे असतात, त्यांना निश्चितच भगवंत तारून नेतो. त्यांना भगवंतांच्या सर्व रूपांचं दर्शन होतं, द्विभुज रूपाचं दर्शन होतं. त्यांना मुक्ती मिळते. त्यांना वैकुंठ वासामध्ये स्थान मिळतं. पण मग कसं असतं, की आपल्याला अनन्य भक्ती योग करणं सगळ्यांसाठीच ते कठीण आहे. सगळ्यांनाच ते जमणार नाही. भक्ताला भगवंताला माहिती आहे, की सगळेच काय एकाच सारखे नसतात ना. हाताची 5ही बोटं सारखी आहेत का? नाही. प्रत्येक बोट वेगळं आहे. असा प्रत्येक माणूस वेगळा आहे. त्याने एवढ्या 74 लक्ष योनीची निर्मिती केलेली आहे. एवढ्या ब्रह्मांडांची निर्मिती केलेली आहे. त्यामुळे सगळे वेगळे आहेत. आणि म्हणून मग भगवंतांना की बाबा तुला अनन्य भक्ती नाही जमत आहे का? हरकत नाही. आपल्याकडे अजून एक तू अजून वेगळ्या पद्धतीने माझी भक्ती करू शकतो. मग पुढची आहे साधना भक्ती. मग आता साधना भक्ती काय आपण बघूया. अथ चित्तम समाधातुं न शक्रोसी मयी स्थिरम. अभ्यास योगेन ततो मामिच्छातुं धनंजय. मग हे धनंजया, हे अर्जुना, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठायी स्थिर करण्यात असमर्थ असशील, तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचं पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न करशील व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. मग आता इथे साधना भक्ती म्हटलेली आहे. साधना भक्ती जनरली गुरु आपल्या शिष्यांना देत असतात. आपल्याला शाळेमध्ये बघा होमवर्क येतो. आज हे करून यायचं, उद्या ते करून यायचं किंवा लहान मुलांना सांगतात, की पाढे पाठ करायचे. आता सुट्ट्या आल्या आहेत, दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत. टेबल्स पाठ करायचे किंवा लिहायचे. अजून वेगळं काहीतरी शुद्ध लेखन लिहा, कॉपी रायटिंग करा. काही असं सांगितलेलं असतं. साधना भक्ती तेच आहे, की जेणेकरून मग इथे भगवंत आपल्याला प्रभुपाद यांनी काय सांगितलेलं आहे, आपल्याला होमवर्क दिलेला आहे. नामजप करायचा. मग किती करायचा? रोज 16 माळा करायचा. तुम्हाला रोज नित्यनेमाने करायचंच आहे. अगदी तुम्हाला काय म्हणू शकतो, सुरुवातीला पाठ दुखेल, मांडी घालताना त्रास होईल, मांड्या दुखतील, काय होईल, कंटाळा येईल, जांभळ्या येतील. ही सगळी सुरुवात आहे. कारण की आपल्यामध्ये एवढ्या त्या त्रिगुणांनी एवढं आपलं सगळं ते काय म्हणू शकतो सगळं भरलेलं आहे. तर ते सगळ्या एक-एक गोष्टी तर क्लीन. आता मला सांगा, आपण एखाद्या आरशावरची धूळ किंवा एखाद्या भिंतीवरची धूळ झटकतो, तर सुरुवातीला सगळी ती धूळ पुसतो तेव्हा ती स्वच्छ होते का नाही? आधी ती धूळ सगळी उडून जाते, ती बाहेर पडते की नाही? आणि मग ते स्वच्छ अशी काच, स्वच्छ अशी भिंत होते. तसंच आहे. जे काही सगळं जे आहे ते सगळं स्वच्छ करण्यासाठी आधी आपल्याला सुरुवातीला मग कंटाळा येईल, हात दुखेल, पाय दुखेल, मांडी बापरे! एवढा वेळ मांडी घालायची. कसं 2 तास कसं शक्य आहे? मी कसे 2 तास काढणार? आणि असं सगळं काय मनात विचार येतात.
पण तो होमवर्क जर पूर्ण केला, साधना भक्ती जर पूर्ण केली, तर निश्चित आपल्याला आध्यात्मिक मार्गामध्ये प्रगती आहे. आणि हे गुरूंना माहिती आहे. आणि म्हणून गुरु सुद्धा आपल्या शिष्याला हे सांगतात, की बाबा हा होमवर्क तुला करायचा आहे, ही साधना भक्ती. आणि मग नुसतं नामजप करायचा का? त्याच्याबद्दल त्यांनी काही नियमही दिलेले आहेत. तुम्ही जर इस्कॉनच्या मंदिरात कधी कोणी गेला असाल, तर तुम्हाला 4 नियम तिथे सांगितले असतील. तर ते 4 नियम असे आहेत, की तुम्ही कुठलंही व्यसन करायचं नाही. तुम्ही व्यसन नाही करायचं. त्याच्यानंतर कुठलाही मांसाहार नाही करायचा. कुठल्याही प्रकारचा जुगार नाही खेळायचा किंवा कुठल्याही प्रकारचे अनैतिक संबंध जे आहेत, तर ह्या 4 ते नाही ठेवायचे. तर असे 4 नियम पाळायचे आहेत आणि 16 माळ जप. तर ह्या गोष्टी तुम्ही करा. हा होमवर्क आहे असं समजून करा. म्हणजे ही साधना भक्ती आहे. आणि अशा पद्धतीने निश्चितच तुम्ही हळू भक्तीच्या पुढच्या टप्प्यावर पोहोचू शकाल. तुम्हाला हळू तुमच्यातला शुद्ध सात्विक भाव जो आहे, तो वाढण्यास मदत होईल. आणि मग इथे भगवंत म्हणत आहेत, की बाबा आता तुला अनन्य भक्ती नाही जमत आहे, साधना भक्ती जमत नाही आहे. मग हरकत नाही, आपल्याकडे अजून तिसरा प्रकार आहे. काहीतरी कर पण माझ्याकडे माझी भक्ती कर. मग तिसरा प्रकार आहे निष्काम कर्मयोग. अभ्यासेऽपि असमर्थोऽसि मत्कर्म परमो भव. मदर्थम अपि कर्माणि कर्माणि कुर्वन् सिद्धिम वाप्यसी. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचं पालन करू शकत नसाल, तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा. कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. मग आता तुम्हाला भक्तीचे ते नियम पाळायचे नाही आहेत किंवा नामजप बापरे एवढं 2 तास कोण करेल? कधी होईल माझ्याकडनं एवढा मी कधी वेळ काढू? ऑफिस असतं, घरात कामं असतात आणि किती काय आपल्याकडे वेगवेगळे किती आपल्याकडे चेक असते की नाही आपली दिनचर्या अशी सगळी भरलेली आहे. तर देवासाठी आपल्याकडे वेळ कुठे? आणि त्यामुळे आपल्याला ते सगळं कठीण वाटतं. आणि म्हणून आपल्याला इथे भगवंत सांगतात, की "नाही बाबा तुला जमत आहे, हरकत नाही. तू जे काही कर्म करतो, तू माझ्यासाठी काहीतरी सेवा कर. माझ्यासाठी कर्म कर. ते माझ्या आनंदासाठी कर." मग कुठल्यातरी मंदिरामध्ये, कुठेतरी काहीतरी आता इथे बघा, इथे तुम्हाला उदाहरण दिसतं आहे. तर त्या मंदिराचं काहीतरी बांधकाम सुरू आहे आणि तिथं तो सेवा देतो आहे, सेवेसाठी रुजू आहे. तू असं काहीतरी कर, की जे अ, कर्मस्वरूपामध्ये मला ते अर्पण कर. ते माझ्या माझी सेवा कर. असं काहीतरी कर. त्या निमित्ताने तरी तुझ्यामध्ये हळू तुझ्यातला सात्विक भाव जो आहे, तो वाढीस लागेल. आणि मग पुढे म्हणत आहेत, की "यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यासि कौन्तेय तत् मत्कुरुष्वार्पणम्." हा श्लोक आपण शिकलेलो आहोत, की ह्याच्यामध्ये काय सांगितलं आहे भगवंतांनी, जे काही करशील 9व्या अध्यायामध्ये भगवंत म्हणतायत, की "तू जे काही करशील, जे काही गातोस, जे काही करतोस, जे काही अर्पण करतोस, करतोस, जी काही तपश्चर्या करतोस, ती सर्व मला अर्पण कर." आणि मग निश्चितच तुझं जे कर्म जे आहे ते निष्काम कर्म होईल. तू कर्मबंधनात अडकणार नाहीस, असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढचा जो आहे, की निष्काम कर्म सुद्धा जर जमणार नसेल, तर मग भगवंत सांगतात, "बाबा सकाम कर्म तर कर." आता सकाम कर्म काय आहे? "अथैत दपि अशक्तोऽसि कर्तुं मदयोगमाश्रितः. सर्व कर्म फलत्यागम तत्कुरु यतात्मवान." मग तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील, तर सर्व कर्मफलाचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. मग इथे भगवंत काय सांगत आहेत, की तुला बाबा निष्काम कर्म जमत नाही, हरकत नाही. मग सकाम कर्म कर. मग तुझ्या मनातल्या ज्या भौतिक इच्छा आहेत, मग अनेक इच्छा असतील. मुलाचं लग्न असेल, मुलीचं लग्न असेल, शिक्षण असेल, नोकरी असेल, घर हवं, संपत्ती हवी, म्हणजे अशा आपल्या अनेक भौतिक इच्छा असतात. गाडी हवी, काय-काय आपल्या त्या इच्छा आपल्याला असं वाटतं केवढ्या मोठ्या इच्छा आहेत आणि मग त्याच्यासाठी काहीतरी कोणतरी आजारीच असतं, मग त्याला बरं वाटावं वगैरे अशा अनेक भौतिक इच्छा आहेत. भौतिक प्रपंच आहेत, त्यामुळे भौतिक प्रपंच आहेत, तशा भौतिक आसक्ती आहेत आणि मग त्याच्यासाठी आपण कुठल्यातरी
देवाची उपासना करतो, कुठल्या तरी पूजा विधी करतो, मग भगवंत म्हणतायत की नाही तुला निष्काम कर्म जमते, हरकत नाही, सकाम कर्म कर. सकाम कर्म करत करत तू माझी भक्ती कर. त्या निमित्ताने तरी तू माझी भक्ती कर, माझी पूजा कर, माझ्यावर श्रद्धा ठेव आणि उपासना कर. त्या निमित्ताने जे काही कर्म मिळेल त्या कर्मफळाचा थोडासा भाग मला अर्पण कर. नाही संपूर्ण तुला 100% निष्काम कर्म तू नाही करू शकत आहे, हरकत नाही. तू 2%, 5%, 10% मला अर्पण करू शकलास तरी सुद्धा मी ते आनंदाने स्वीकारेन, असं इथे भगवंत म्हणतायत. पण तू काहीतरी कर, माझ्यासाठी काहीतरी कर. म्हणून इथे सकाम कर्मयोग आहे. दशरथ राजांनी, इथे आपल्याकडे उदाहरण आहे, शेजारी चित्रामध्ये दिलेलं आहे. दशरथ राजांनी पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता आणि त्या यज्ञातून त्यांना यज्ञ झाल्यानंतर त्यांना 4 पुत्रांची प्राप्ती झाली होती. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न. आपल्याला ही गोष्ट तर माहिती आहे. पण जेव्हा त्यांचं नामकरण करायचं विधी म्हणजे त्यांचं जेव्हा बारसं होतं, तेव्हा एवढा आनंद झाला होता. आपल्याला भगवंतांची आपण आराधना केली आणि त्यांनी आपल्याला ते फळ दिलं, तर त्यांना एवढा आनंद झाला होता. त्या आनंदाच्या रूपाभरामध्ये आणि दशरथ राजा होते, सत्वशील होते आणि उत्तम पद्धतीने राज्य सांभाळत होते. त्यांच्याकडे कुठल्याही गोष्टीची कमतरता नव्हती. भगवंतांचे भक्त होते. तर त्यांनी सढळ हाताने आपल्या सर्व प्रजामध्ये मग नुसते मनुष्य प्राणी नाही तर प्राणी, पक्षी सगळ्यांसाठी सढळ हाताने भगवंतांनी दशरथ राजांनी दान केलेलं आहे. तर भगवंत म्हणता आहेत की तू सकाम कर्म कर, पण सकाम कर्मातला जो तुझं कर्मफळ आहे त्याच्यातला काही भाग तू माझ्यासाठी वापर, तो दान कर. तू काही पण म्हणजे तू त्यातलं काहीतरी फळ जे आहे ते मला दे, असं इथे भगवंत सांगत आहेत. मग आता तुम्हाला ते सकाम कर्म सुद्धा शक्य नसेल म्हणजे बघा, अनन्य भक्ती योग अवघड, साधना भक्ती अवघड, निष्काम कर्मयोग कसं शक्य आहे? अवघड. साधना भक्ती म्हणजे मी कर्म करायचं आणि त्यातला वाटा कोणाला तरी द्यायचा, हे पण अवघड. कसं ना? मग भगवंत म्हणतात नाही जमत आहे का? हरकत नाही, आपल्याकडे पुढचा मार्ग आहे. श्रेयो हि ज्ञानम अभ्यास ज्ञानम अध्ययनम विशिष्यते. ध्यानात कर्म फल त्याग, त्यागाच्छन्ति तरंतरम. मग इथे सांगता आहेत की तुला जर असा अभ्यास करणं शक्य नसेल, म्हणजे तू यातलं काहीही करू शकत नसेल, तर तू ज्ञानाचं अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफळाचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. मग भगवंत म्हणतायत की तुला यातलं काहीच शक्य नाहीये तर तू सरळ वाच, ज्ञान घे. शास्त्रात काय लिहिलेलं आहे, भगवद्गीते भागवतम मध्ये काय काय लिहिलेलं आहे तू सरळ वाचत राहा. तू माहिती गोळा कर. मग माहिती गोळा कर. मग माहिती म्हणजे ज्ञान नाही. मग ते आपल्याला ते त्याचं आकलन होत आहे ते ज्ञान आहे. आणि जी माहिती आपण गोळा केलेली आहे त्याचं आकलन होणं आणि त्याचं अनुशीलन. अनुशीलन म्हणजे काय? की थेअरी माहिती आहे, प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन महत्वाचं आहे की नाही. मी हे सगळं वाचलं, वा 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 वा, वाचताना छान वाटतं, पण प्रॅक्टिकली ते इम्प्लिमेंट करणं, आपण ते त्या ज्ञानाचं अनुशीलन करणं तेवढंच अशक्य असतं, तेवढंच कठीण असतं. मग इथे भगवंत सांगत आहेत की तू नुसतं तू ज्ञानाचं अनुशीलन कर, तू ज्ञान घे, अभ्यास कर, खूप अभ्यास कर, खूप वाच, खूप माहिती गोळा कर. आणि जी माहिती गोळा केलेली आहे, जे ज्ञान तू संपादन केलेलं आहे ते आता आचरणात आण, त्याचं अनुशीलन कर आणि अशा पद्धतीने तू माझ्या भक्तीमध्ये समर्पण कर किंवा समर्पित हो. पण तू जे ज्ञान घेतो आहेस त्या ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. म्हणजे नुसतं माहिती गोळा केलेली आहे, माहिती आहे ह्या पुस्तकात हे लिहिलेलं आहे, हे असं आहे तसं आहे, नाही. ते आचरणात आण, तू ध्यान कर. ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. आणि ध्यानापेक्षाही भगवंतांनी सांगितलेलं आहे कर्मयोग विशिष्यते. कर्माला नेहमीच प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे पण ते कर्म कसं पाहिजे? निष्काम कर्म पाहिजे. कर्मफळाचा त्याग हा जास्त अजून श्रेष्ठ आहे.
असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि अशा सर्व केल्यामुळे आपल्याला निश्चित मनःशांती प्राप्त होईल, असं भगवंत इथे म्हणत आहेत. आणि मग हे एक एक भगवंतांनी भक्तीचे प्रकार सांगितल्यानंतर भगवंतांना आता भक्ताकडनं काय अपेक्षित आहे किंवा भक्त कसा असावा, तर त्याची जणू इथे व्याख्याच दिलेली आहे. आपण बघूया. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा हृदय किंवा मित्र आहे, जो मिथ अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील आहे, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झाला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. मग भक्त कसा असावा किंवा कुठला भक्त भगवंताला प्रिय आहे, तर त्यांनी हे दिलेलं आहे. आता याच्यातलं आपल्यामध्ये काय आहे किंवा याच्यातले आपल्यामध्ये हे गुण आपल्याला कसे वाढीस लागते, हे आपण बघितलं पाहिजे. मग जो ज्याच्यामध्ये मत्सर नाही आहे, आपण षड्रिपूंबद्दल बोललेलो आहोत, की मत्सर याचा त्यागच करायचा आहे. आणि मग मत्सर किंवा आपल्याला एखाद्याबद्दलची असणारी ईर्ष्या जी आहे, तर ती गोष्ट आपल्याला टाकून द्यायची आहे, ती वाहू घालून द्यायची आहे. कुटुंबाबद्दलही द्वेष करता कामा नये. मग तो मनुष्य प्राणी असेल, तो पशु-पक्षी असेल, तो इतर प्राणी असेल, इतर योनीमधला असेल किंवा भगवंत असेल. आपण मत्सर करता कामा नये. आणि हे लक्षात ठेवायचं आहे, की हा भगवंत जो आहे तो आपल्या सगळ्यांचा मित्र आहे. प्रत्येकाशी समभाव आपण ठेवला पाहिजे. आणि मग जेव्हा आपल्याला अहंकाराची गळती केव्हा होईल, की जेव्हा आपण हे अगदी प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन आपण शिकलेलो आहोत. आता आपल्याला माहिती आहे भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोकै महेश्वरम. मग इथे तिन्ही लोकांचा स्वामी, जो तिन्ही लोकांमध्ये जे काही होत आहे, जे काही आपण कर्म करतो आहे, त्याचा आनंद घेणारा, त्याचा कर्ता जो आहे, तो आपण नसून तो भगवंत आहे. दुसरा कोणीतरी त्याचा कर्ता आहे. हे जेव्हा लक्षात ठेवू, तेव्हा अहंकार आपोआप गळून पडेल. आणि मग आपण मी काहीतरी केलं, मुळात हे होतच नाही. आपल्याकडनं हे करवून घेतलेलं आहे, हे झालेलं आहे, ही भावना तयार होते. आणि मग काय होतं, की मग सुख-दुःख समोर जे काही आहे, चक्रामध्ये अडकलेलं आहे, त्यामुळे त्या गोष्टी क्रमप्राप्त आहेत. सुख आहे, त्याच्या मागून दुःख आहे, दुःख आहे, त्याच्या मागून सुख आहे. आणि त्यामुळे पण मग सुख आलं म्हणून उगाच उड्या मारायच्या आणि दुःख आलं म्हणून डिप्रेशनमध्ये डोक्याला हात लावून बसायचं नाही. समभाव म्हणजे माहिती आहे सुख का आलं हेही माहिती आहे. पुण्यकर्म खर्ची झालं, सुख आलं. दुःख आलं, पापाचं क्षालन होत आहे, दुःख आलं. ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. मग त्यामुळे त्या गोष्टीकडे बघण्याचा, त्या सिच्युएशनकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला, की आपोआप सगळ्या गोष्टी सारख्या व्हायला लागतात किंवा सोप्या व्हायला लागतात. क्षमाशील आणि क्षमाशील असणं किंवा आता ज्याला माहिती आहे, की मी भगवंतांचा अंश आहे. मी कोणीतरी आहे नाही. माझं नाव हे आहे नाही. मी भगवंतांचा अंश आहे. एवढी ओळख पुरेशी आहे. मी अंश आहे, हा अंश आहे, ही अंश आहे. असं सगळं जेव्हा लक्षात येतं, तेव्हा मग ही माझ्याशी असं वागली, हा असं बोलला, त्याचं तसं झालं, तो तसा वागला. नाही, काही फरक पडत नाही. तोही भगवंतांचा अंश आहे, मीही भगवंतांचा अंश आहे. आणि म्हणून आपल्यामध्ये जेव्हा समभाव तयार होतो, तेव्हा आपोआप आपण क्षमाशील होतो किंवा आपण उगीच कुठलीही गोष्ट जी आहे ती लावून धरत नाही आणि त्या समोरच्या व्यक्तीला पटकन क्षमा करून टाकतो. आणि मग संयम वाढतो. आपण समाधानी होतो. आपल्यातली तृप्तता जी आहे ती वाढते. आणि हे सगळं झाल्यानंतर बघा आपली आपसूक मन आणि बुद्धी स्थिरावेल. आणि मन बुद्धी जर स्थिरावली, तर तुम्ही एखादा निश्चय करत असाल, एखादा संकल्प करत असाल, तो संकल्प दृढ संकल्प होतो आणि अशा पद्धतीने तुम्ही भक्तीमध्ये संलग्न होऊ शकतात. असे भक्त मला अत्यंत प्रिय आहेत, असं इथे भगवंत सांगत आहेत. आता पुढे भगवंत म्हणत आहेत, ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही.
जो हर्ष, दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो तो मला अत्यंत प्रिय आहे. मग इथे भगवंत पुन्हा सांगत आहेत, की कुठल्याही गोष्टीमध्ये जो समभाव राखतो, सुख-दुःख उगाच उड्या मारायच्या किंवा उगाच डोक्याला हात लावून बसायचा नाही. समभाव, समानता ठीक आहे असेल सिच्युएशन आलेली आहे, सुख आलेलं आहे, भोगून घ्या. दुःख येतंय तरी उगाचच येऊन दुःख-दुःख करत बसू नका. कारण की दुःखामधून सुख, सुखामागून दुःख हे चक्र सुरूच राहणार आहे आणि ते का सुरू राहणार आहे? कारण आपण या आपलेच काहीतरी कर्मफळ आहेत. आपण ह्या जन्म-मृत्यूच्या चक्रात अडकलेलो आहोत. त्यामुळे ह्या गोष्टींना पर्याय नाही. मग असा जेव्हा जो विचार करतो, इथे आपल्याकडे एक छोटीशी गोष्ट आहे. अ, चित्ररथ जे आहेत, सॉरी चित्रकेतू जे आहेत, तर एकदा एका वनातून विहार करत असतात आणि तिथे जात असताना त्यांना असं दिसतं, की एका झाडाखाली त्या वनामध्ये एका झाडाखाली भगवान शिवशंकर आणि माता सती बसलेले आहेत आणि ते भगवान शिवशंकर हे भगवंतांच्या लीलांचं, अवतारांचं वर्णन करत आहेत. थोडक्यात भागवत सप्ताह तिथे सांगत आहेत आणि सगळे आपले कान टवकारून ऐकत आहेत, की किती छान काय सांगतायत भगवंत, भगवान शिवशंकर भगवंतांबद्दल. आणि चित्रकेतू सुद्धा तिकडनं जात होते वरून विमानाने आणि ते पण तिथे थांबले, ऐकत राहिले आणि त्यांना आता त्या भगवंतांच्या लीलांचं वर्णन करत आहेत. म्हणजे विचार करा किती छान आपल्या पण मनावर आपण जर एखादी गोष्ट ऐकत असू तर बघा, मध्येच आपल्याला चेहऱ्यावर वेगवेगळे भाव उमटतात की नाही? मग केतू सुद्धा तिथे उभे होते आणि त्यांच्याही चेहऱ्यावर भाव उमटले. ते हसले. मग ते हसले आणि माता सतीने त्यांच्याकडे बघितलं. नेमकं तेव्हाच बघितलं. माता सतीला वाटलं, की हे आपल्याकडे बघून हसत आहे आणि म्हणून त्या क्षणी माता सतीने त्यांना शाप दिला आणि पुढच्या जन्मात तो वृत्तासूर म्हणून जन्माला येशील, मृत्यूलोकामध्ये जन्माला येशील असा शाप दिला. मग चित्रकेतू जे आहेत, त्यांनी प्रार्थना केली आणि त्याने भगवंतांकडे उशाप मागितला किंवा प्रार्थना करून सांगितलं, की मी आनंदाने तुमचीच इच्छा आहे म्हणून कदाचित मला ही घटना घडली आहे किंवा मला हा शाप मिळाला आहे. पण काहीही असो मला तुमचंच भक्त म्हणून राहू द्या किंवा तुमच्याच भक्तांच्या संघामध्ये मला राहू द्या. मला कुठलाही जन्म मिळो, मी कुठेही जाऊ, मृत्यूलोकात जाऊ किंवा अजून कुठल्या लोकात जाऊ. पण तुमचाच मला भक्त म्हणून ठेवा. की म्हणजे बघा, की अशा परिस्थितीमध्ये त्यांची काही चूक नसताना त्यांना शाप मिळाला. त्यांना मृत्यूलोकात जन्म घ्यायचा होता. पण त्यांनी तरी भगवंतांची भक्ती सोडली नाही. त्या भगवंताला उलट तो शाप स्वीकारत त्यांनी विनंती केली, की "बाबा तू असं-असं कर. म्हणजे मला कसं आहे, की तुझं दर्शन होईल किंवा तुझ्या अ, अ, भक्तीमध्ये सतत मला संलग्न राहता येईल." आणि मग पुढचं आपलं उदाहरण आहे, की जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत्प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. आणि मग पुढे म्हणत आहेत, जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करीत नाही, शोकही करीत नाही, आकांक्षाही करीत नाही, शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो. मानापमान, शीत उष्ण, सुख-दुःख, स्तुती, निंदा यांमध्ये समभाव राखतो. कुसंगापासून नेहमी मुक्त असतो. सदैव शांती आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो. जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि मग इथे आपल्याकडे वेगवेगळी उदाहरणं आहेत. इथे आपल्याकडे सुदामांचं उदाहरण आहे. आपल्याला माहिती आहे सुदामा हे भगवंतांचे मित्र होते. 18 विश्व दारिद्र्य घरामध्ये होतं. मित्र आहे द्वारकाधीश
हो की नाही? धान्याच्या सगळ्या सगळ्या गोष्टींच्या अशा राशीच्या राशी त्यांच्याकडे होत्या. काही कशाची कमतरता नव्हती. प्रजेला सुद्धा उत्तम पद्धतीने सांभाळत होते. पण एकीकडे सुदामा जे आहेत त्यांच्या दाराशी 18 विश्व दारिद्र्य होतं. आणि मग त्यांना नेहमी अ, ती मुलं होती, बायको होती, तर ते नेहमी सांगायचे, की तुमचा मित्र द्वारकाधीश आहे, तर जाऊन काहीतरी तुम्ही सुद्धा जा आणि त्यांच्याकडे मदत मागा, ते नक्की मदत करतील. पण सुदामा जे होते, ते भक्त होते, भगवंतांचे शुद्ध भक्त होते, की काही झालं, जे काही असेल, हे माझंच काहीतरी दुःख आहे, माझेच काहीतरी भोग आहे आणि भगवंतापासून काय लपलेलं आहे? भगवंताला तर सगळंच माहिती आहे. अशा पद्धतीने त्यांनी कुठलीही तक्रार न करता भगवंतांची भक्ती करत राहिले, की माझ्याच वाट्याला हे का आलं? मी तुझा एवढा भक्त आहे वगैरे काही मनात विचार आला नाही आणि फक्त भगवंतांची भक्ती करत राहिले. आणि मग काय झालं, की त्यांना भगवंत प्रसन्न झाले आणि निश्चितच त्यांनी असा जो भक्त जो असतो तो भगवंतांसाठी प्रिय असतो. प्रल्हाद महाराजांचं उदाहरण आहे. तर एवढुसं बालक प्रल्हाद महाराज किती अत्याचार! वडील असुर होते. असुर लोक कसे असतात, त्यांची पर्सनॅलिटी कशी असते. पण असं ते अक्राळ-विक्राळ असे सगळे ते असुरांमध्ये तो हत्ती कायम आपला जो रोज काहीतरी त्याच्यावर हल्ला व्हायचा, रोज हल्ला व्हायचा. तर मग ते वेगवेगळे दानं मग वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या शस्त्रांनी, कधी हत्तीच्या पायाखाली घाल, असं वेगवेगळ्या पद्धतीने व्हायचा. पण तरीही ते त्यांनी आपलं नामस्मरण सोडलं नाही आणि म्हणजे समोर कुठलीही परिस्थिती आली, तरी भगवंत आपलं आपला जो भक्त जो असतो, तो प्रिय भक्त जो असतो, त्याला तारून नेतातच. इथे दुसरं आपल्याकडे अजून जर उदाहरण द्यायचं झालं, तर दुर्वासा मुनींचा राग, क्रोध आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अंबरीश ऋषींची गोष्ट आहे, सॉरी अंबरीश महाराजांची गोष्ट आहे. अंबरीश महाराज एकदा एकादशीचं व्रत होतं आणि एकादशीचं आपल्याला माहिती आहे पारणं दुसऱ्या दिवशी सोडतात. एकादशीचं व्रत होतं आणि अंबरीश महाराजांकडे दुसऱ्या दिवशी पारणं सोडण्याच्या दिवशी नेमके दुर्वासा मुनी आले. आणि दुर्वासा मुनींनी अ, सांगितलं, की आपण एकत्र पारणं सोडू किंवा आपण एकत्र उपवास सोडू. मी स्नान करून येतो आणि म्हणून ते नदीवर निघून गेले त्यांच्या अनुयायांसह. इथे अंबरीश महाराज त्यांची वाट बघताहेत आणि पाळणा सोहळ्याची पण एक वेळ असते, एक मुहूर्त असतो आणि मग अशा पद्धतीने तो मुहूर्त जवळ येत गेला आणि वेळ टळू नये म्हणून त्यांच्या मंत्र्यांनी त्यांना सल्ला दिला, की तुम्ही पाणी तरी प्या. निर्जळी उपवास केला आहे, तर पाण्याचा घोट घ्या, बाकी जेवण त्यांच्यासोबत करा. अंबरीश महाराजांनी आधी सुरुवातीला नकार दिला, पण मंत्र्यांनी एवढा आग्रह केला, की नाही, काही होत नाही आणि म्हणून त्यांनी पाणी प्यायला सुरुवात केली. त्यांनी जलग्रहण केलं, आपला उपवास सोडला आणि नेमके तेव्हा दुर्वासा मुनी तिथे आले. मग काय, दुर्वासा मुनी आपल्या कशासाठी प्रसिद्ध आहे माहिती आहे? ते त्यांच्या क्रोधासाठी अत्यंत प्रसिद्ध आहे आणि त्यामुळे त्यांना खूप राग आला. की माझ्याशिवाय मी सांगून गेलो तरी हे राजा असे कसे वागले? त्यांनी उपवास कसा सोडला? आणि त्यांना एवढा राग आला, की त्या रागाच्या भरात त्यांनी सुदर्शन चक्र सोडलं आणि मग ते सुदर्शन चक्र थोडीच ऐकतं आहे. त्याने नाही सॉरी दुर्वासा मुनींनी एक राक्षस उत्पन्न केला त्या रागातून आणि अंबरीश महाराजांवर त्यांनी अ, मारण्यासाठी त्याला पाठवलं. की याचा मृत्यू. अंबरीश महाराज होते, ते श्रेष्ठ असे राजा होते, थोर राजा होते, शूरवीर होते. पण ते नतमस्तक झाले दुर्वासा मुनींच्या पुढे आणि भगवंतांचं नामस्मरण करत राहिले. अशा अवस्थेतही त्यांनी काहीही कुठलंही प्रत्युत्तर दिलं नाही. आणि मग भगवंत प्रिय भक्त आहे. मग भगवंतांनी आपलं सुदर्शन चक्र सोडलं. सुदर्शन चक्र सोडल्याबरोबर त्या राक्षसाचा वध झाला आणि ते सुदर्शन चक्र दुर्वासाच्या मुनींच्या मागे लागलं. दुर्वासा मुनी पळतायत. आधी ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेव म्हणाले, "मी काय बाबा याच्यातनं वाचवू शकत नाही. तुम्ही भगवान शिवशंकरांकडे जा." मग भगवान शंकरांकडे गेले. भगवान शंकर म्हणाले, "मी याच्यातनं काही सुदर्शन चक्रावर माझ्याकडे तोडगाच नाहीये. तुम्ही विष्णूंकडेच जा." विष्णू लोकात गेले. विष्णू भगवान म्हणतात, "मी सोडलेलं आहे.
आता तुम्हाला एकच गोष्ट वाचवू शकते ते म्हणजे साक्षात अंबरीश महाराज तुम्हाला तर त्यांनी माफ केलं. माझ्या भक्ताने जर तुम्हाला माफ केलं, तर मला काही प्रश्न हे नाहीये. मी ते माझं सुदर्शन चक्र मागे घेईन. मग शेवटी अंबरीश महाराजांकडे पुन्हा दुर्वासा मुनी आले आणि त्यांनी माफी मागितली, की माझ्याकडनं मी चूक झाली. मी एवढा राग करायला नको हवा होता. आणि मग शेवटी अंबरीश महाराज होते ते अत्यंत साधे, सात्विक भावाचे होते आणि त्यांनी एका क्षणामध्ये दुर्वासा मुनींना माफ केलं आणि त्या सुदर्शन चक्राला नमस्कार करून सांगता आहेत, की तुम्ही कृपया मागे जा. आणि मग अशा पद्धतीने भक्तांचं नेहमी रक्षण करत असतात किंवा भक्तांना नेहमी असे भक्त जे आहेत ते भगवंताला नेहमीच प्रिय असतात. आणि मग पुढे म्हणत आहेत, जो भक्त जे भक्ती सेवेच्या ह्या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे परिपूर्ण श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतील, ते मला खूप प्रिय आहेत. मग असा भक्त की ज्याच्या भक्तीमध्ये किंवा ज्याच्या रोजच्या जीवनामध्ये, ज्याच्या रोजच्या व्यवहारामध्ये की जो माझ्यावर संपूर्ण श्रद्धा म्हणजे विश्वास, परिपूर्ण विश्वासाने जो सर्व कर्म करेल, कुठलीही गोष्ट, कुठलाही कर्म करत असताना मला अर्पण करेल, माझ्या आनंदासाठी करेल. म्हणजे आपल्याकडे उदाहरण झालं, तर जरी ते अनन्य भक्तीचं उदाहरण असलं, तरी रोजच्या व्यवहारातलं आहे. आईचं मुलाशी असलेलं नातं, आईचं मुलाशी असलेलं प्रेम, वडिलांचं मुलाशी असलेलं नातं, की आई-वडील आपल्या मुलांसाठी सहज सगळ्या गोष्टी करत असतात. मग शेवटी कुठला त्रास वगैरे जरी झाला, तरी तक्रार करत नाही. आनंदाने तो त्रास स्वीकारतात आणि मुलासाठी झटत असतात, मुलासाठी करत असतात. तर तसंच त्याच पद्धतीचं काहीतरी भगवंताच्या आनंदासाठी, भगवंताच्या प्रेमासाठी आपल्याला हे करायचं आहे, भक्ती करायची आहे आणि असा जो कोणी भक्त असेल, असा जो कोणी असेल, तर निश्चित भगवंताला प्रिय असेल, असं इथे भगवंत म्हणत आहेत. म्हणजे आता आपला इथे 12वा अध्याय संपतो आहे. पण 12व्या अध्यायासोबत आपला भक्ती योग म्हणजे भगवद्गीतेतला महत्वाचा टप्पा जो आहे, तो संपतो आहे. आजच्या अध्यायामध्ये आपण 3 गोष्टी पाहिल्या, की अव्यक्त निर्विशेष ब्रह्मावर भक्ती म्हणजे निर्गुण रूपावर भक्ती करायची का सगुण रूपावर भक्ती करायची. आणि मग भक्ती मार्गामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळे टप्पे आहेत. तर नेमकं कुठल्या हे नाही जमत तर ते नाही जमत तर ते असं म्हणून भगवंत सांगत आहेत, की तू वेगवेगळ्या प्रकाराने का असेना पण माझी भक्ती कर, माझ्या भक्तीमध्ये संलग्न राहा. आणि जो माझ्या भक्तीमध्ये संलग्न आहेत आणि मग ते काही थोडेफार चेक पॉइंट लिहिलेले आहेत भगवंतांनी, काही व्याख्या आपण म्हणू शकतो भक्ताची, की कुठला भक्त भगवंताला प्रिय आहे. तर ते गुण जर आपण स्वतःमध्ये वाढवले, सर्वांशी समभाव ठेवला, मैत्रीचा भाव ठेवला, तर कुठल्याही सिच्युएशन मध्ये आपण जर भगवंताला समर्पित भाव ठेवला, तर निश्चित आपण कृष्णाचे प्रिय भक्त होऊ. आणि आपण ह्या 6 अध्यायांमध्ये आपण शिकलेलो आहोत, की आध्यात्मिक मार्गाचे टप्पे किंवा त्याच्यामध्ये प्रगती कशी करायची. तर आपण नवविधा भक्ती पाहिलेली आहे. नवविधा भक्ती आहे श्रवणम, कीर्तनम, पादसेवनम, स्मरणम, त्याच्यानंतर आत्मनिवेदनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, सख्यम आणि आत्मनिवेदनम. तर हे सगळं जे आहे, तर आपण हे भक्ती चे 9 टप्पे आहेत किंवा 9 प्रकार आहेत आणि अशा पद्धतीने आपण भगवंतांची भक्ती करू शकतो. आणि मग त्याच्यानंतर आहे, की आपण जी भक्ती करतो आहे किंवा आपण जशी आध्यात्मिक प्रगती करतो आहे किंवा त्याचे पण काही टप्पे आहेत. तर त्या स्टेजेस आहेत आपण म्हणू शकतो किंवा पायऱ्या आहेत. एक-एक पायरी आपल्याला चढत वर जायचं आहे. मग सगळ्यात पहिलं आहे श्रद्धा, विश्वास. म्हणजे श्रद्धा किंवा विश्वास भगवंतावर असलेला. त्याच्यानंतर आपल्यामध्ये साधू संग किंवा आपल्याला भक्तांच्या संघामध्ये राहिलं किंवा अशाच आपला संघ झाला, तर निश्चित आपल्यामध्ये प्रगती होते. म्हणजे श्रद्धा आहे, साधू संघ आहे, त्याच्यानंतर भजनम आहे, अनर्थ निवृत्ती आहे. आपल्यामध्ये जे अनर्थ आहेत
किंवा षड्रिपू आहेत त्यांच्यापासून आपण त्या षड्रिपूंना आपण बाजूला सारणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे रुची, म्हणजे भगवंताबद्दल असणारी आपली आवड, भगवंताबद्दलचं प्रेम वाढणं गरजेचं आहे. आसक्ती ज्या आहेत त्या आपल्याला बाजूला सारायच्या आहेत आणि मग भगवंताची आसक्ती आपल्याला धरायची आहे. आपल्याला भौतिक आसक्ती नाही धरता भगवंताची आसक्ती धरायची आहे. आणि जिथे हे टप्पे एक एक पार पडत गेलं, की जो आपला भाव जो आहे शुद्ध सात्विक भाव, त्या भावनेने आपण भगवंताची भक्ती करणार आहोत. आणि जिथे शुद्ध सात्विक भाव प्रकट झाला, तिथे प्रेम भाव जो आहे तो प्रकट व्हायला वेळ लागत नाही. आणि जिथे भगवंताशी प्रेम तयार झालं, तिथे निश्चितच आपल्याला समर्पित भावना येते आणि आपण निश्चित भगवंताला काय म्हणू शकतो, भगवंताच्या भगवत धामापर्यंत किंवा अनन्य भक्ती योगापर्यंत आपण पोहोचून आपल्याला मुक्ती निश्चित आहे किंवा आपलं वैकुंठ धाम जे आपलं ध्येय आहे, संबंध, अभ्युदय, प्रयोजन, ह्या 3 गोष्टी आपण ह्या 6 अध्यायांमध्ये शिकलेलो आहोत. अशा पद्धतीने आपण पण निश्चित आपण आपला जो गोल आहे, आपल्याला भगवत धामापर्यंत जायचं आहे, मुक्तीचा मार्ग मोकळा करायचा आहे. तर आपण या 6 अध्यायांमध्ये जे जे काही शिकलो आहे, तर ते आपण निश्चित करू शकतो आणि एक-एक टप्पे, एक-एक पायऱ्या पार करू शकतो. त्याच्यासाठी सुरुवात आहे नामजप. 16 अक्षरी महामंत्र रोज 16 माळा करायच्या आहेत. प्रभुपाद यांनी आपल्याला ही साधना भक्ती दिलेली आहे. हे आपण समजू शकतो. हा होमवर्क दिलेला आहे आणि इथेच आपला 12वा अध्याय संपलेला आहे. इथेच आपला भगवद्गीतेचा दुसरा टप्पा सुद्धा संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.